गुजरात येथून गोव्याच्या दिशेने जात असलेल्या दुधाच्या टँकरच्या मागील चाकांच्या ॲक्सेलमध्ये घर्षण होऊन आग लागल्याचा प्रकार काल सायंकाळी मुंबई गोवा महामार्गाच्या झारा पत्रदेवी बायपासवरती माळगाव ब्रिजवर घडला आहे। याचवेळी बायपासवरून पलीकडच्या बाजूने जात असलेल्या पोलिसांच्या ही बाब निदर्शनास येताच त्यांनी त्वरित सावंतवाडी नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाला पाचारण केलं। बंबाच्या सहाय्याने ही आग त्वरित विझवल्यानं मोठा अनर्थ टळला। पोलिसांच्या तत्परतेमुळे ही दुर्घटना टळली। त्यामुळे टँकर चालकाने पोलिसांचे आभार मानले। झारा पत्रदेवी बायपासवरून कुडाळच्या दिशेने जात असलेल्या पोलीस व्हॅनमधील पोलिसांना महामार्गावरून गोव्याच्या दिशेने जात असलेल्या टँकरच्या मागील चाकाला आग लागल्याचं निदर्शनास आलं। त्यांनी याबाबत त्वरित सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या गोपनीय विभागाला माहिती दिली। यावेळी हेड कॉन्स्टेबल अमित राऊळ यांनी त्वरित सावंतवाडी नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाला याबाबतची माहिती देत घटनास्थळी रवाना केलं। पोलीस हेड कॉन्स्टेबल अमित राऊळ यांच्यासह हेड कॉन्स्टेबल संतोष गलोले, कॉन्स्टेबल पवन परब, कॉन्स्टेबल महेश निरवडेकर हे देखील घटनास्थळी दाखल झाले। बंबाच्या सहाय्यानं त्वरित टँकरच्या मागील चाकाच्या ॲक्सेलमधील लागलेली आग बुझवण्यात आली। त्यानंतर सदरचा टँकर सुरक्षित स्थळी हलवण्यात आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।